दसवीं परीक्षा का रिजल्ट आज घोषित कर दिया गया है। इसमें नागपुर डिवीजन का रिजल्ट 94.73% रहा, जबकि नागपुर जिले में 95.17% छात्र पास हुए हैं। परिणाम घोषित होने के बाद शहर के रामदासपेट से सोमलवा स्कूल उत्तीर्ण छात्र विद्यालय परिसर में एकत्रित हुए और अपनी खुशी का इजहार किया। इसी श्रृंखला में नागपुर के रामदासपेट स्थित सोमलवा स्कूल के उत्तीर्ण छात्रों ने स्कूल परिसर में एकत्रित होकर मिठाइयां खिलाकर फुगड़ी खेलकर अपनी खुशी व्यक्त कर जश्न मनाया गया। इस दौरान स्कूल के टॉपर छात्रों दिव्या मधुकर आम्बिल्टू के पीयूष सावरकर ने अपनी सफलता का श्रेय अपने शिक्षकों और पार्कों को दिया है, जहाँ दिव्या मधुकर आम्बिल्टुके को 97.04% मार्क हासिल हुए हैं। दिव्या ने भविष्य में एयरफोर्स में जाने की मंशा जताते हुए अपने माता पिता एवं शिक्षकों को सफलता का श्रेय दिया है। गुड आफ्टरनून, मैं दिव्या मधुकर आम्बिल्टुके, मैं सोमलवार शाळेची विद्यार्थिनी आहे। मला 97.4% मिळाले। माझा यापुढचा एम म्हणजे NDA मध्ये जाऊन NDA थ्रू मला एअरफोर्स जॉईन करायचे आणि माझ्या या यशामध्ये माझ्या आईचा माझ्या बाबांचा फार मोठा वाटा आहे आणि मला खूप अभिमान वाटतो स्वतःचा थोडा, हा माझ्या आई बाबांचा माझ्या शाळेचा, कारण मला 97.4% मिळाले आणि बस। बाकी विद्यार्थ्यांना मी हेच सांगेल की 10वी आहे म्हणून टेन्शन घेऊ नका, बिंदास्त अभ्यास करा, बिंदास्त मजा करा, काही टेन्शन घ्यायचं नाही, बरोबर अभ्यास होतो आणि एवढं टेन्शन घ्यायचं नाही, थोडं आपला फोकस ठेवायचा, डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाही आणि आपण पूर्ण मेहनतीने जर आपण कुठलं मिळवायचा कोशिश कर म्हणजे प्रयत्न केला तर ते नक्कीच मिळतं। सो इट्स ऑल अबाउट यू, किती तास अभ्यास करण्यापेक्षा आपण किती चांगला अभ्यास करतो हे महत्त्वाचं मला वाटतं। मी बरेचसे इंटरव्ह्यूज ऐकले ज्याच्यामध्ये मी 16 तास अभ्यास करते, मी 18 तास अभ्यास करते, एवढा अभ्यास करायची गरज नसते। आपण किती चांगल्याने अभ्यास करतो, किती फोकस देऊन अभ्यास करतो हे महत्त्वाचं आहे। आपण जर एक टार्गेट ठेवलं डेली टार्गेट की हां मला एवढं एवढं करायचं आज, तेवढं आपण जर केलं तरी पण भरपूर होतं। आपल्याला खूप असं 18 तास 16 तास 6 तास अभ्यास करायची गरज नसते। हा एक म्हणजे खूप ट्रेंड झाला आहे की हां मी 18 तास अभ्यास केला तर मला खरंच खूप मोठं यश मिळेल, असं काही नसतं। आपण किती चांगल्याने अभ्यास करतो, किती फोकसने अभ्यास करतो, दॅट मॅटर्स। सोशल मीडिया तर मी यूजच नाही करत, म्हणजे आत्ता पण नाही आणि आधी पण नव्हती करत, बिकॉज आय फील दॅट की सोशल मीडिया हे जरी सोशल राहायचं एक प्लॅटफॉर्म असलं तरी पण ते एक डिस्ट्रॅक्शनचं मूळ आहे, त्यामुळे ते त्याच्यापासून आपण किती दूर राहू शकतो तेवढा प्रयत्न करावा। आणि असंही नाही की आपण अगदीच कोणाशीच बोलायचं नाही, काही नाही, तुम्ही थोडा आपलं स्वतःला स्वतःकडे लक्ष देऊन स्वतःवर फोकस दिला की आपण किती पाण्यात आणि किती वर आहे हे आपल्याला जर कळलं, स्वतःला आपण किती ओळखतो हे मॅटर करतं माझ्यासाठी तरी की हां। सोमलवा स्कूल के छात्र पीयूष सावरकर ने SSC बोर्ड एग्जाम में 97.06% अंक हासिल किए। भविष्य में एरोस्पेस इंजीनियरिंग में करियर बनाने की बात पीयूष द्वारा कही गई। पीयूष ने भी अपनी सफलता का श्रेय अपने माता पिता एवं शिक्षकों को दिया है। मेरा नाम पीयूष सावरकर है, मैं सोमलवार रामदासपेट शाळेत हूँ। मला 97.6% मिळाले आहे। मला आता इंजीनियरिंग ला JEE करायचं आहे, एरोस्पेस इंजीनियरिंग मध्ये जायचं मला आवड आहे, आता पुढे त्याच्यासाठी मी क्लासेस जॉईन करणार आहोत। माझ्या श्रेय मी माझ्या आई बाबांना आणि शाळेच्या सर्व स्टाफ मेंबर्सला देणार आहोत। सगळ्यांनी खूप चांगलं शिकवलं त्यामुळेच एवढे परसेंटेज मला मिळाले। इस अवसर पर उत्तीर्ण विद्यार्थियों की सराहना के लिए स्कूल के शिक्षक एवं विद्यार्थियों के अभिभावक उपस्थित थे। कैमरा पर्सन राजकुमार मोहड़ के साथ क्षितिजा देशमुख की रिपोर्ट।